नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण कुलचा कसा बनवायचा ते बघतोय। कुलचा हे साधारण नानचं एक व्हेरिएशन येतं, थोडासा जाडसर असतो पण छान असा ब्रेड सारखा मऊ लुसलुशीत आणि त्याचबरोबर थोडंसं क्रिस्पी कोटिंग येतं। त्याला कसा बनवायचा ते आधी बघूयात। एकतर येस्ट घालून तुम्ही बनवू शकता, पण सगळीकडे येस्ट मिळत नाही, त्यासाठी मी तुम्हाला आज हे विदाउट येस्ट कसं बनवायचं ते दाखवते। तर इथे 2 कप मैदा घ्यायचा। मैद्यामध्ये अर्धा चमचा खायचा सोडा घालायचा, अर्धा चमचा बेकिंग पावडर, मीठ घालायचं। हे सगळं आधी मिसळून घ्यायचं, सोडा बेकिंग पावडर। आता यामध्ये अर्धा कप दही घालायचं। दही घालणं महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला येस्ट इथे वापरत नाही आहे। हे बॅटर फर्मेंट झालं पाहिजे, त्यासाठी दह्याचा वापर करणं गरजेचं आहे। आता हे दही आधी मिसळून घेऊयात। यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि सैल असा गोळा मळायचा। खूप घट्टसर नाही करायचा, थोडासा सैल गोळा, जसं आपण पुरणपोळीचा वगैरे करतो तसा सैल गोळा मळून घ्यायचा। आपल्याला हे थोडंसं मऊसूत मळायचं, त्यामुळे हे असं थोडंसं चिकट चिकट होतं। तर काय करायचं, 1 चमचाभर तेल घालायचं, म्हणजे जेणेकरून हे चिकटणार नाही, आणि हे मळून घ्यायचं। तुम्ही बघू शकाल याची ही जाळी याला ऑलरेडी यायला सुरुवात झाली आहे, त्याच्यासाठी आपल्याला दही आणि सोड्याचा वापर करायची गरज आहे, बेकिंग पावडर। आता व्यवस्थित असा हा गोळा मळून झाला आहे, छान असा सैलसर मळला गेला। आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात, झाकण ठेवायचं आणि हा राईस होईपर्यंत, म्हणजे डबल याचा साईज होईपर्यंत आपल्याला फर्मेंट करायचं। उबदार ठिकाणी ठेवायचं, एक रात्रभर ठेवू शकता किंवा दिवसा करायचं असेल तर कमीत कमी 8 ते 10 तास तरी हे फर्मेंट झालं पाहिजे। आता इथे हा मी जवळपास एक 10 तास डो फर्मेंट करून घेतलाय। तुम्ही बघू शकाल छान असा राईस झालाय, आणि इथे हे बबल्स बघू शकाल, हे असं साधारण आपल्याला झालं पाहिजे। त्यामुळे हे कुलचे छान हलके आणि लुसलुशीत होतात। त्यातून पीठ घेऊयात, असं टक करायचं। परफेक्ट। आता सुकं पीठ घ्यायचं आणि हे हातानेच असे थापून घ्यायचं, लाटणं वापरायची गरज नाही आहे। परफेक्ट। खूप मोठे नसतात कुलचे, छोटेच असतात। ही साईज परफेक्ट आहे। हे बाजूला ठेवत आणखी एक आपण असंच बनवून घेऊयात। आता कुलचा आपण भाजून घेऊयात। तर तवा मीडियम हीटवर गरम केलेला आहे, यावर हा कुलचा घालूयात। याच्यावर थोडंसं पाणी असं स्प्रिंकल करायचं, झाकण ठेवायचं आणि लो टू मीडियम हीटवर भाजून घ्यायचं। खूप हाय हीटवर नाही करायचं। अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक कमेंट आणि शेअरही करू शकता। तर इथे मी लो टू मीडियम हीटवर 1-3 मिनिट भाजलेला आहे एका साईडने। परफेक्ट। तुम्ही बघू शकता मस्त असा राईस झाला आहे।
आता हा पलटी करूयात. आपल्याला पूर्ण भाजायचा नाही आहे हा कुलचा, अर्धा कच्चाच भाजायचा आहे, कारण त्याची पुढची स्टेप आपण जेव्हा हे सर्व करतो तेव्हा करणार आहोत. मस्त असं परफेक्ट ब्रेडसारखा फ्लफी झाला आहे हा. तर आणखी थोडंसं भाजून घेऊयात. परफेक्ट दोन्ही साईडने भाजून झालेलं आहे. आता काय करूया, आता हे काढून घेऊयात आपण. मस्त असा राईस झाला आहे. अर्धवट कच्चा का काढते मी सांगते नंतर. आता पुढचं पण भाजून घेऊया. लो टू मीडियम हीटवर वर पाणी लावायचं, असं झाकून लो टू मीडियम हीटवर राईस होईपर्यंत भाजून घ्यायचं. हा तर आणखी छान फुगला आहे. दुसऱ्या बाजूने पण 2 मिनिटभर फक्त आपण भाजून घेऊयात. तर हा पण आपण काढून घेऊयात. आता मी हे अर्धे कच्चे का भाजलेत याचं कारण सांगते. जनरली जेव्हा रस्त्यावर ठेल्यावर ते सर्व करतात तेव्हा हे असे अर्धे कच्चे बनवलेले असतात आणि मग तव्यावर गरम करून ते देतात. तर आता काय करायचं, आता बटर गरम करायचं तव्यामध्ये. तर तुम्ही असे हे सगळे ब्रेड बनवून तयार ठेवू शकता आणि मग हे जेव्हा सर्व करायचं तेव्हा असे बटरमध्ये भाजायचे मस्तपैकी. आता हवं तर थोडीशी कोथिंबीर पण तुम्ही याला लावू शकता, बारीक चिरलेली. मस्त. मंथनला भूक लागली. परफेक्ट असे ब्रेड सारखे होतात हे. स्ट्रीट साईडला जसे मिळतात आपल्याला कुलचे, परफेक्ट तसंच टेक्स्चर, तसाच क्रिस्प, तसंच थिकनेस. वा. आणि ते पण विदाउट यीस्ट. हा तर इथे छोले तयार आहेत. लास्ट एपिसोडमध्ये आपण बघितलेत. आता हा कुलचा. वा. छोले कुलचा जबरदस्त. तर असाच पुढचा पण मी भाजून घेते. चला तर मग इथे छोले कुलचे सॅलड सगळं परफेक्ट असं रेडी आहे. आता मी एक कुलचा तुम्हाला ओपन करून दाखवते, म्हणजे तुम्हाला परफेक्ट असं त्याचं टेक्स्चर कसं आहे. आहा, परफेक्ट. परफेक्ट असा ब्रेड सारखा झालाय, तुम्ही बघू शकाल. मस्त छान असा सॉफ्ट फ्लफी, आत स्पॉन्जी आणि वर हलकासा क्रिस्पी. वीकेंडला नक्की बनवून बघा. वीकडेजलाही बनवू शकता, कारण हे पीठ तुम्हाला रात्रीच मळून ठेवायचं, सकाळी फक्त लाटायचं आणि बनवायचं. त्याचबरोबर अर्धे कच्चे भाजूनही तुम्ही ठेवू शकता रूम टेम्परेचरवर, आणि जेव्हा सर्व करायचं तेव्हा गरमागरम भाजून देऊ शकता. गेस्ट आले तर त्यांना देण्यासाठी मस्त अशी रेसिपी आहे. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.